गाड़ी आणि कार चालवायची म्हटली की अनेकांना घाम फुटतोय। पेट्रोल पंपावर गेलं की खिसा रिकामा होतोय की काय याची चिंता सर्वांना लागून राहिली आहे। आणि का वाटू नये, पेट्रोल आणि डिझेलच्या किमती रोज नवीन गगनभरारी घेत आहेत। मागील आठवड्याभरात पेट्रोलच्या किमतीत तब्बल 8 वेळा वाढ झाली आहे। त्यामुळे सामान्यांना सायकल किंवा इलेक्ट्रॉनिक गाड्यांचाच फक्त पर्याय उरला। अशा परिस्थितीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नवा पर्याय भारतीयांना दिलाय। हा नवा पर्याय म्हणजेच हायड्रोजन कार। बहुप्रतीक्षित व बहुचर्चित हायड्रोजन कारने केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी संसदेत प्रवेश केला आणि गडकरींच्या या नव्या कारने सर्व भारतीयांना आकर्षित केले। आपल्या देशात ही पहिलीच ग्रीन हायड्रोजन इंधनावर चालणारी कार रस्त्यावर धावताना दिसली। स्वच्छ इंधनावर चालणारी ही कार टोयोटा कंपनीच्या पायलट प्रोजेक्ट अंतर्गत तयार करण्यात आली आहे। या गाडीचे नाव मिराई ठेवण्यात आले आहे। मिराई या शब्दाचा अर्थ जपानी भाषेत भविष्य असा होतो। ही हायड्रोजन कार नक्कीच भारताचे भविष्य उज्ज्वल आणि स्वावलंबी करेल। या कारमध्ये ॲडव्हान्स फ्युअल सेल लावण्यात आले। हे ॲडव्हान्स सेल ऑक्सिजन आणि हायड्रोजनच्या मिश्रणातून वीज तयार करतात आणि या विजेवर ही कार चालते। या कारमुळे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही। पूर्णपणे पर्यावरणपूरक असलेली ही कार पाणी व्यतिरिक्त आणखी काहीही उत्सर्जित करीत नाही। FCEV टोयोटा मिराई कार भारतीय रस्ते आणि हवामानांचा अंदाज घेऊन स्पेशली भारतासाठी बनवण्यात आली आहे। CNG आणि इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या तुलनेत हायड्रोजन कार चांगलाच पर्याय ठरू शकते। इलेक्ट्रॉनिक कारला चार्जिंग करण्यासाठी हायड्रोजनच्या तुलनेत अधिक वेळ लागतो। हायड्रोजन भरण्यासाठी केवळ 10 मिनिटांचाच कालावधी पुरेसा आहे आणि एकदा फुल झालेली गाडी 650 किलोमीटर धावते। त्यामुळे ह्या गाडीची क्रेज येण्याची सर्वात जास्त शक्यता आहे। या गाडीचा सगळा रॉयल कारभार असणार आहे। दिसायला तर एकदम लग्झरीज। गाडीमध्ये मोठी स्पेस आहे आणि या JBL ऑडिओ सिस्टीम लावण्यात आली आहे। ही कार चालवताना आवाज न करणाऱ्या एक भारी इलेक्ट्रॉनिक कारसारखी दिसते। साईड आणि स्टेअरिंगच्या बाबतीत चांगलीच डिझाईन करण्यात आली आहे। हायड्रोजन कार जरी पर्यावरणपूरक आणि स्टायलिश असली तरी तिची किंमत सर्वसामान्यांना परवडणारी नाही आहे, कारण भारतात हायड्रोजनची किंमत खूप जास्त आहे। ॲडव्हान्स फ्युअल सेलवर आधारित या एका कारची किंमत 50 ते 60 लाखांच्या घरात आहे। त्यामुळे सरकारच्या हायड्रोजन मिशनमुळे व भारत सरकारच्या पुढाकारामुळे ह्या कारची किंमत कमी होऊ शकते व सर्वसामान्यांना ती परवडू शकते। गाड्यांसोबतच सरकारला हायड्रोजन भरून देणारे स्टेशन्स उभे करावे लागतील। अजून इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या चार्जिंगच्या स्टेशनमध्ये तितकेसे प्रमाण दिसून येत नाही, त्यामुळे हायड्रोजन स्टेशनसाठी अजून आपल्याला वाट बघावी लागणार आहे। सध्या भारतामध्ये प्रदूषणाचे प्रमाण कमालीचे वाढले। दिल्लीमध्ये तर श्वास घेणे देखील कठीण झाले आहे। अशा परिस्थितीत ही ग्रीन हायड्रोजन कार हे प्रदूषण कमी होण्यास व खर्च कमी करण्यास मदत करेल। आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा। आपण जिथे कुठे हा व्हिडिओ पाहत असाल तिथे फॉर द पीपल .news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा। धन्यवाद।